बहुचर्चित ठरलेली वंदे भारत एक्सप्रेस अखेर उद्या अर्थात मंगळवार दिनांक 27 जून रोजी कोकण रेल्वे मार्गावर धावणार आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दृकश्राव्य माध्यमाद्वारे मडगाव रेल्वे स्टेशनवर या गाडीचा शुभारंभ करण्यात येणार आहे। या पार्श्वभूमीवर जय्यत तयारी करण्यात आली आहे। यापूर्वी 2 जूनला या एक्सप्रेसचे उद्घाटन होणार होते, मात्र ओरिसा येथे मोठा रेल्वे अपघात घडल्यामुळे हे उद्घाटन अचानक रद्द करण्यात आले होते। मात्र अखेर तारीख ठरली असून 27 जून रोजी सकाळी 9:30 वाजता हे उद्घाटन होणार आहे। यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी वंदे भारतला हिरवा झेंडा दाखवणार आहेत। यात आणखी 5 गाड्यांचा समावेश आहे। कणकवली, रत्नागिरी आणि खेड या ठिकाणी वंदे भारतचे जोरदार स्वागत करण्यात येणार आहे, अशी माहिती कोकण रेल्वेकडून प्राप्त झाली आहे। राजेश हेदळकर आणि चिन्मय घोगळेसह साईनाथ गावकर, कोकणशाही, मडगाव। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।